रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोरोनामुळे तब्बल 2 वर्ष दर्शनापासून वंचित राहावं लागलेल्या भाविकांना यावर्षी आई भराडी मातेचं प्रत्यक्ष मुखदर्शन घेता आलं। यानंतर त्यांच्या कोकण 7 लाईव्हने घेतलेल्या या प्रतिक्रिया। मी दरवर्षी इथे गेली 10 वर्ष येतो आणि ही जेव्हा वेळ येते भराडी देवीची जेव्हा कौल येतो की आता यात्रा आहे त्याची वाट आम्ही बघत असतो आणि त्यानंतर आम्ही लगेच परत रेल्वेचं रिझर्वेशन करून आम्ही इकडे येत असतो। आत्ताच मी सकाळी आलो आणि आता दर्शन झाल्यानंतर लगेच संध्याकाळी निघून जाणार आहे। इथे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं की आमची अशी भावना आहे, आमच्या रायगडकरांची पण भावना आहे, आमचे रायगडकर भरपूर इथे येत असतात। त्यामुळे ह्या यात्रेसाठी कधी एकदा येतो आहे, फेब्रुवारी महिना कधी एकदा येतो आहे आणि कधी त्यांचं दर्शन घेतो आहे। एरवी पण आम्ही येऊन दर्शन घेतो, पण आजचा जो दिवस आहे आणि यंदा मला वाटते 2 वर्ष यात्रा आहे असं कळलं, त्यामुळे थोडे भाविक कमी आहेत। नाही तर मग जर एकच दिवस जर यात्रा असती तर इथे चालायला सुद्धा मिळत नाही। त्यामुळे तुमचं कोकण 7 चॅनलनी जे हे इथे आता जो उपक्रम तुम्ही घेतला आणि भाविकांच्या ज्या प्रतिक्रिया घेतात त्याबद्दल तुमचे धन्यवाद। नक्कीच अगदी बोलक्या प्रतिक्रियात आमचेही धन्यवाद विशेषतः मानलेले आहेत। हा संपूर्ण सोहळा अगदी दिवसभरातल्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हवर थेट लाईव्ह स्वरूपात दर्शविल्या जाणार आहेत। माझ्यासोबत आंगणे कुटुंबीय आहेत, जे आंगणे कुटुंबीय या जत्रोत्सवासाठी मेहनत घेतात ते आंगणे कुटुंबीय माझ्यासोबत आहेत। कृपया आपल्याला विनंती आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण एवढं मोठं नियोजन करणं आणि चोख नियोजन करणं ही खरंच एखादं शिवधनुष्य पेलल्यासारखं आहे। माझ्यासोबत आंगणे काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत। काय सांगाल, एकदम मोठा असा जत्रोत्सव होतोय, दरवर्षी मोठा उत्साह असतो। आंगणे कुटुंबियांचं नियोजन आणि आयोजन हे यात महत्त्वाचं असतं। कशा पद्धतीनं यावर्षीचं नियोजन केलं, कारण गेली 2 वर्ष भाविकांना येता आलं नव्हतं आणि आज अगदी 8च्या सुमारासच आपण पाहतोय, तर अगदी नियोजन अगदी पाहतोय आपण तर 2 वर्षानंतर आज अगदी 8 वाजताच भाविक जे आहेत अगदी राज्यासह दुसऱ्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं येतात, मंत्री येत आहेत। कसं नियोजन यावर्षीचं आहे आणि काय सांगाल समोर केलं? यावर्षी आपल्याकडे तशा आपल्या 9 रांगा केलेल्या आहेत दरवर्षीप्रमाणे आणि यावर्षी भाविक जास्त येतील, कारण शनिवार रविवार पण आलेला आहे आणि इकडे आता सर्व राजकारणी लोकांच्या मिटिंग पण आहेत, तर सगळ्या प्रकारे म्हणजे अजून चांगल्या प्रकारे चालेल आणि भाविक पण आम्हाला जवळजवळ सर्वजण साथ देतात, व्यवस्थित साथ देतात। जसं आम्ही त्यांना समजा आमच्यातर्फे आम्ही रिक्वेस्ट करतो त्या हिशोबाने आम्हाला पण ते लोक सहकार्य करतात आणि व्यवस्थित असं लाईनीतून दर्शन घेतात आणि सगळ्यांचा आम्ही भाविकांचे पण आभारी आहे आणि त्या देवीचे पण आम्ही आभार मानतो। नक्कीच नवं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर पहिल्यांदा जत्रा होते आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अर्ध मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं आज आंगणेवाडीत आहे। काय सांगाल? नाही, आज जे दरवर्षीप्रमाणे ते म्हणजे सर्व येतात, जे मंत्रिमंडळामध्ये असतात ना, म्हणजे जे मुख्यमंत्री असं उपमुख्यमंत्री दरवर्षीप्रमाणे म्हणजे इकडे येतात। तर ह्या वर्षी पण जे मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत ते पण यावर्षी येतात आणि आम्ही इकडे आल्यानंतर आम्ही त्यांचं स्वागतच करू। आणि त्यांनी पण सांगून ठेवलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आमचा असा त्रास होणार नाही आहे, तुम्ही ज्यावेळी आम्हाला सांगाल त्यावेळी आम्ही दर्शन घेऊ, की आमचे 10 माणसं येतील, तुम्ही ज्यावेळी आम्हाला स्टेजवर बोलवाल आम्हाला दर्शन द्याल त्यावेळी आमची माणसं येतील आणि आम्ही त्याप्रमाणे दर्शन घेऊ, तुम्हाला आमच्यामुळे कुठचाही त्रास होणार नाही। नक्कीच गेल्या वर्षी सुद्धा कोरोनाचं संकट होतं 2 वर्ष, आम्ही साक्षीदार होतो। काही मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत हा उत्सव झाला आणि त्यावेळी भराडी देवीला साकडं घातलं होतं तुम्हीच लोकांनी की हे संकट दूर कर आणि तुझा उत्सव दरवर्षीप्रमाणे सुरू होते। आज हा क्षण तुमच्या समोर आहे। बरोबर, तर आम्हाला पण खूप आनंद होतो की यावर्षी जशी आमची पहिली जत्रा व्हायची मोठ्या प्रमाणात त्याप्रमाणे जत्रा होते आणि सर्व भाविकांना आमचं व्यवस्थित असं दर्शन भेटतं आहे। मग आम्ही पण ते देवीचे आभार मानतो, आम्ही पण देवी म्हणजे खुश आहोत।
अगदी 2 वर्षानंतर हा उत्सव साजरा करताना प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर आनंद दिसतोय. माझ्यासोबत काही महिला भगिनी सुद्धा आहेत. काय सांगाल, देवीचं दर्शन तुम्ही घेण्यासाठी आलेला आहात किंवा घेतलंही असेल, तुमची काय प्रतिक्रिया आहे? समोर फक्त छान दर्शन तर व्यवस्थित झालं, सुंदर झालं, छान आनंद वाटला. काय मागणी केली आहे देवी? मागणी काय, सगळ्यांचं कल्याण कर, चांगलं कर, आम्हाला पण आमचं पण चांगलं कर, तसं जनतेचं पण चांगलं कर. कुठून आलाय तुम्ही? आम्ही ऐकलेत मालवणचे. ते काय सांगाल, 2 वर्ष संधी मिळाली नव्हती दर्शन घेण्याची कोरोनामुळे, आज प्रत्यक्ष दर्शन घेण्याची संधी मिळाली. किती वेळ लागला तुम्हाला दर्शन घ्यायला आणि तुमची भावना काय? आम्हाला आता पावसामुळे आम्हाला देवीचं दर्शन लवकर झालं, त्यामुळे आम्हाला असंच आपलं देवी दरवर्षी दर्शन देऊ दे आणि सगळ्यांचं भलं करू दे, रक्षण करू दे. हेच देवीच्या चरणी सगळ्यांना सुखी ठेव, आनंदात ठेव. सुंदर आहे, म्हणजे बरं वाटलं जरा, म्हणजे असं सुंदर दर्शन झालं. अंगणे कुटुंबियांनी केलेलं आहे. सुंदर सुंदर, मस्त मस्त. प्रत्येकाने हे केलं त्यामुळे दर्शनात पण सुंदर झालं, लाईनी वगैरे जास्त नाही, सगळ्यांना असं व्यवस्थित दर्शन मिळालं. त्यामुळे काय सगळ्यांचं असंच सगळ्यांना दरवर्षी चांगलं दर्शन मिळू दे आणि सगळ्यांनी आनंद घेऊ दे आणि अशीच आनंदाने दरवर्षी जत्रा भरू दे. नक्कीच अजूनही काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, देवीचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे? एकदम छान झालं देवीचं दर्शन, छान झालं, बरं वाटतं. असं दरवर्षी चालू राहू दे देवीचं दर्शन. नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय तर अगदी दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक जो भाविक आहे त्याच्या चेहऱ्यावरचाच आनंद खूप काही सांगून जातो. गेल्या 2 वर्षात जे दर्शन घेता आलं नव्हतं देवीचं, त्याच्यानंतर अनेक मागण्या होत्या, अनेक समस्या होत्या, कोरोनासारखं जागतिक संकट संपूर्ण जगावर होतं आणि त्यामुळे या जत्रोत्सवापासून वंचित राहावं लागत होतं, देवीचं दर्शन मिळत नव्हतं. मात्र गेल्या वर्षी या ठिकाणी इथल्या स्थानिक अंगणे कुटुंबियांचं भाविकांनी घरबसल्या गारणं घातलं होतं की हे जे संकट आहे ते दूर कर आणि हा जत्रोत्सव, हा तुझा उत्सव अगदी मोठ्या थाटामाटात आम्हाला साजरा करण्याची आणि तुझं दर्शन घेण्याची संधी दे, असं गारणं देवीला घातलं होतं. आणि देवी या भक्तांच्या हाकेला धावलेली आहे. संकट तर दूर झालंच, पण यावर्षी अगदी मोठ्या उत्साहात, मोठ्या जल्लोषात, लाखो भक्तांच्या जनसागरात हा उत्सव अगदी पहाटेपासूनच सुरू झाला आहे. अगदी आज रात्रीपर्यंत, उद्यापर्यंत हा उत्सव चालणार आहे. मोठ्या प्रमाणात राज्यभरातले भाविक आहेत, राज्याबाहेरचेही भाविक आहेत, ते आज पर्यटन नगरी असणाऱ्या मालवणमध्ये येणार आहेत आणि देवी भराडी देवीचं या ठिकाणी दर्शन घेणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.